रामकृष्ण हरी. जसे की आपण शिवलीला अमृत पाहत आहोत. काल पाहिला, आज दुसरा अध्याय पाहू. श्री शिवलीला अमृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जसा जेथे सर्वदा शिव स्मरण तेथे मुक्ती आनंद कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालायत्री संकटे अथवा हस्य करून भलत्या मिसे घडो शिव स्मरण न कळत परिस्लोहा लागून जग संघटता सुवर्ण करीती न कळत प्राशिता अमृत अमर काया होय यथार्थ औषध नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की शिवकतृन पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुलंगित टाकीत परिभस्म होय यथार्थ करी तैसे न कळत घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करोनिया शिवस्मरण घडो का हे का व्यर्थ हा का फोडिती शिव नामे वेळ आरडिती हे का उगे न राहती हर हर गरजती वेळोवेळा शिवनामाचा करती कोल्हाळ माझे उठविले कपाळ शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता ऐसी हेळना करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का महाप्रीतीने करी शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संदर्पण करी सदा ऐसी शिवी आवडी धरी त्या माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय बोहरी महत पापे ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवाचरण तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल नित्य बिल्वदळे शिवासी वाहती त्यास एवढा नाही पुण्यवंत तो तरेल हे नवल सत्य हे नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती प्रातकाळी शिवदर्शन करी या म्हणीचे जप जाय जळोनी पूर्वजन्मीचे दोष घन करी मध्याग्नी दर्शना येती नूर्ती सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना कल्पाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज्जा छाया ग्रहण ते तुकी पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुडी टाकावे शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्यावरही शिवपूजन जागरण विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यास पार नाही वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगर गंधर्व किन्नर सिद्ध चारण विद्याधर शिवरात्री व्रत करीतसी यदर्थी सुरसकथा बहुत शौनिकादिका सांगे श्रुत ती श्रोती ऐकावी सावचित्त अद्यात्तरे करोनिया तरी माघा मासी माघ मास त्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्या माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणी जे विंध्याद्रवासी एक व्याध मृगी पक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दक हिंसक निषाद केले अपराध बहुतेने धनुष्यबाण घेऊन करी पारधीस चालली दुराचारी व्यास वागुरा कक्षेसी धरी कवच घेतले हरितवर्ण तरी गोंधल कुलित्रान आणि कही घेता शास्त्र सामग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखले तव ते शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून मंदिर शृंगारून शोभा आणली कैलासाची शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळकी शोभायमान गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्न जडित कळस तळपताही मध्यमणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती यथा सांग शिवधारा अभंग विप्रधरती
रुद्रघोष एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजून हर हर शब्द घोष करती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदिमला विश्वेश लक्षदीपांचे प्रकाश जलघोष घंटारव शशी मुखा गरजती भेरी त्याचा नादन माये अंबरी यमचतुर्द विध वाद्य नाना परी भक्त आनंदती वाजवेती आनंदे तो येथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासता बोलला विनोदे हे मूर्ख अवघे जण येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आत दगड बाहेर पाशान देवपण कैचे येथे उत्तम अन्न सांडोन व्यर्थ का करीतसी उपोषण ऐसाही चेष्टा करिता तेथून कानना प्रती जातसे लोक नामे गर्जती वारंवार आपणही विनोदे शिव हर हर सहज सव्य घालून शिव मंदिर घोर कांतर प्रवेशला वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव हर हर शब्द नाम प्रतापे दोषगात झडत चालले सर्वही घोरांतरा सेवता वन नाढळीची जीव लघुदारुण तो वरुण वाधूचे सदन वासरमणी प्रवेशला निशा प्रवसली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय शोभिला विगत तवा तेवी कामिनी तेवी न शोभा कदा यामिनी जरी मंडित दिसे उड्गणी तरी पतिहीन रजनी ते तैसा पंडित गेला सभेतून मूर्ख जलतती पाखंड ज्ञान जेवी असता सहस्त्र किरण उड्गणे मागे झळकती ऐसा असो ऐसा निशा दाटली सद्बध अवघा वेळ उपाशी निषाध तो एक सरोवर अकात दृष्टिता देखला शोधिता अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवर शोभिती कुमुदिनी तटे बिल्वदळे गगनी शोभायमान पसरला योग भ्रष्ट कर्मभूमीसी पावेती जनन तेवी बिल्व डहाळ्या गगनाहून भूमीसी लागल्या येऊन त्या माझी रविशशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरानन शर लावून कानडी ओढती सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ती कुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्त स्थापित शिवलिंग दिग्ध होते त्यावरी बिल्वदळे पडत तो तेने संतोषला अपर्णा नाथ व्याधास उपवास जागरण घडत सायास न करी अनायसे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले यम एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरणी आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी व्याध म्हणे तिने लक्षला दुर्न कृतांतवरम परम दारुण अकर्ण ओढला बाण देखुनी हरणी बोलतसे म्हणे महत्पुरुषा अन्याया विन मजवरी का लाविला बाण तव मी गर्भिण हरणी आहे गर्भिण वदत वान करावा गर्भात उदरात गर्भ सूक्ष्म ज्ञान वदिता दोष तुझ दारुण एक रतबरी जीव वदिता सान तरी एक बस्ती वदिल्या शत बस्ती वदिता एक ऋषभ हत्येचे पातक शत ऋषभतई गोहत्या देख घडिता शास्त्र वदतसे शत गोहत्येचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण शत ब्रह्महत्येचे पातक जाण एक स्त्री वधिल्या शत स्त्रियाहुनी अधिक एक गुरु हत्येचे पातक त्याहुनी शतगुणी
देख एक गर्भिणी वधिला तरी अन्याय नसता ए अवसरी मज मारिसी का वनांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी उपासी वाट पाहते मीही आजी निर्धार अन्न नाहीच अनुमात्र परिमृगी होऊनी सुंदर गोष्ट वदसी शास्त्राच्या मज आश्चर्य वाटती पोटी नरा ऐसी सांगरी गोष्टी तुझ देखुनी दृष्टी दया वाट हृदय उपजतसे पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मद सांगे मृगे म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्न करुनिया त्या माझी मी रंभा चतुर मज देखुनी भुलती सुरवर नाना तपे अचरुन अपार तपस्वीत पावती अम्हा ते म्यानयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जराचे मनिमन माझिया अंग सुवासा वेधून मुनी भ्रमर धावती माझे गायन ऐकावया सुरगन शुदीपान धाविती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी मद अंगी चढला बहुत शिव भजनी टाकले समस्त शिवरात्र सोमवार प्रदोष व्रत शिवाचरण सांडले म्या सोडोनिया शुधा पान करू लागले मध्यप्राशन हिरण्य नाम दैत्य दारुण सूर सोडला रतले ते ऐसा लोटला काळ अपार मृगे ऐसा गेला तो असुर त्या दृष्टा संगे अपरनारव भजन पूजन विसरले मानस ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगे लागून इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमनग जामात परम क्षोभुनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरणी हिरण्य असुर झाले भजनी असावध सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत ऐसे व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला हे पंचानना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दशमुख दलना सर्व साक्षा उच्छाप देई माते भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पैफेन धवल 12 वर्षे भरता तात्काळ पावला माझ्या पदाते मग आम्ही मृगीय योनी जन्मलो ये कर्मवनी तरी मी गर्भीण आहे हरणी प्रसूत काळ समीप आहे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू घे सुखे माझा प्राण सत्यवचन हे माझे ऐसे मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोललीस यथार्थ परी विश्वास मज न वाटे नाना परी असत्य बोलणं करावे शरीराचे संरक्षण हे ज्ञान प्राणी मात्रास आहे तरी तू शपथ वदे आता महत पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ती हरणी दीनवदन भात असे आन ऐकते ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्र अध्ययन सत्य शौच विरहित वर्जित संध्याहीन माझे शरीर पातकते श्री पातकते एक वेद विक्रय करिता पूर्ण कृतज्ञ परिकडे नावडे भजन एक दानासी करती विघ्न गुरु निंदा श्रवण ऐक करीती रमारव उमारवाची निंदा त्या पापाची मज होय अपदा दान दिदले जे ब्रह्मारुंदा हिरोनी घेती माघारे एक अतिनंदा करीती एक शास्त्र पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्गे आचरती स्वधर्म आपला सांडोनिया देवालया माझी जाऊन हरिकथा पुराण श्रवण जे बैसती विडा घेऊन ते कोडी होती पापिया जे देवळात करती श्री संभोग ती स्त्री भ्रतारासी करी ती वियोग ते निपुत्रिक नपुंसक होती असा भाग्य उपजवती या जन्मी
वर्म कर्मे निंदा करीती, तो जगपुरुषी भक्षी काक होत. शिष्यासी विद्या असूनी न सांगत, तो पिंगळा निर्धार होत. अनुचित प्रतिग्रहण ब्राह्मण होती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणती, ते अल्पायुषी होती. या जन्मी जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. रुदा करी शुदा छळना, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करिसी, भ्रतारासी अभिरिसी. धन धान्य असूनी वंचिती, त्या वाघुळा होती. या जन्मी पुरुष कुरूप म्हणून या त्यागती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेही जार कर्म करती, मग त्या होती वारंगना. ज्या भ्रतारासी निर्भस्ती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करती, ते या जन्मी येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन. त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, तो जाऊनी ऐके तत्वाता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जो जागरण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपजे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मावरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे ते पापीने. पूर्वज रुधरी पडती, पत्नी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. जे रांधिता अन्न चोरिती भक्षिती, त्या मार्जर होती. या जन्मी ब्राह्मणास कंदन घालून आपण भक्षिती षड्रशन्न. त्याचे गर्भ पळती गळून आपुल्या कर्मवशे. जो माता पितियासी शिनवित, तो ये जन्मी मरकट होत. सासू ससुरांच्या क्षुणा गांजित, तरी बाळक न वाचे तियेचे. मृगे म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतून. तरीही महत पापे संपूर्ण, माझा माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसे शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मनासी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येईल निशा सरता. हरणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील उदक पावन करुणी वेगी. निजाश्रमा गेली कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी. टाकी बिल्वदळे खुडोनिया, 2 प्रहार झाली यामिनी. द्वितीय पूजा शिवे मागुनी, अर्धपाप जळाले मळीहुनी. सप्तजन्मेचे ते देवा, नामी आवडी जडली पूर्ण. व्याध करी शिवस्मरण, मृगी मुखी ऐकले निरोपण. सहज जागरण घडले तया, तो दुसरी हरणी अकस्मात. पातली तो तृषाक्रांत, व्याधे बाण ओढिता त्वरित. करुणा भाकी हरणी ते म्हणे व्याधा ऐकते समयी. मज कामानळे पडिले पाही, पतीस भूग देवनी लवलाही. परतून येई सत्वर, व्याध आश्चर्य करीती मनात. म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवत्व सर्वई, शास्त्रार्थ ठाऊका. व्यापी तागड सरोवर, जो पतित मोडी देवावर. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवती, सम्राज्ञी मागे पळती. वृत्ती होय हरी सीमा लोटती. ग्रंथ निंदिती महत्पुरुषाचे, वेदशास्त्राची निंदा करी. संत भक्तासी द्वेष धरी, हरिहराचे चरित्र वेरी. माझे श्रीमाता शिरीती पापे, धन धान्य असूनी पाही. पती लागे शिनवे म्हणे नाही, पती सांडोनी निजे परगृही. ती पापी माझ्या माता, पुत्रा क्षुणा सन्माग्रे वर्तता. त्यासी वर्षिती गाजती न पाहता. ते कुरूप होती तत्वाता,
हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू बंधू जे वैरी करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे उणे जे पाहती, त्यासी संपत्ती दग्ध होय. जो मार्गस्थाची वस्त्रे हरती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्र पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती, ते गुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करती, ती न ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजे तो. स्त्री भ्रतराची सेवा करीती, तीस जो व्यर्थची गांजती. त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतर न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मारुंदा मानता हे, तो होय ब्रह्मराक्षस. ऐके उपकार केला, जो नष्ट नाठवी नेला. तो कृतज्ञ जंथ झाला, पूर्वकर्मे जाणीजे. विप्र श्राद्धी जेऊनी, स्त्री भोग करी ते दिनी. तो श्वान सुरकर योनी, उपजे निसंशय. व्यवहारी दहात बैसोनी, खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून, एकाचीच राखी जो मन. तो गोचिड होय जान, सरमेय शरीर. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. त्याची साधू निंदावशक, सत्वर दंत दग्ध होती. देवालय करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीचा निंद करी जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्त रोग होय दारुण. परबाळ विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंद्या होऊन. देवालय टाकी पाडून, तरी अभंग होय त्याचा. अपराधा विना स्त्रीस गाजत असे, ते त्याचे एक जन्मी एक अंगे जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिता पापिये, त्याचा वंश न कधी वाढे. गुरु संत माता पिता, त्यासी जो होय निर्भस्ता. तरी वाचा जाय तत्वाता, अडखळे बोलतात क्षणक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीर. जो संतासी वादविवाद करी, दीर्घदाद होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वस्थाचे वृक्षसाचार. तोडता पांगोळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. तो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंध सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिटे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न करिता हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करी, आणि दारिद्र्याचे लग्न मोडिती. त्यासी स्त्री सल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी. तेने ब्राह्मण बांधले निगृही, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथकथा पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पित्यास, त्याचा सर्वदा होय कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, एकच पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. ऋषभ वदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्याचा. उदकत्रेने वीन पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त. तो जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी, तो फेफरा होय
संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजाताची मृत्यू पावे. नित्य अथवा रवी समोरी मुते रविवारी. त्याचे बाळपणी दात भग्न केश शुभ्र. जे मृत बाळकासाठी ऋतने निर्धार, त्यासी हसतांनी पुत्रक होय. हरणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माता बैसोत तई. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर ये गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जल पान करुणी वेगी, आश्रमा गेली ती कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जल प्राणार्थ पातला. व्याधे ओढिला बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसून येतो मी शपथ ऐक त्वरित. कीर्तन करिता प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडता निर्वंश होत. तो पाप सत्यम माथा, ब्रह्म कर्म वेदोक्त. शूद्र निजांगे अचरत, तो अधम नरकी पडत. परधर्म अचरता, तीर्थयात्रेसी विघ्न करी. वाट पीडा वस्त्रे द्रव्य हरी, तरी सर्वांगी वर्ण अघोरी. नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण. कूट कविता करी शूद्र लक्षण, हरित ब्राह्मणाचा मान. तरी संतान तयेचे न वाढे, हरी दिनी शिवी दिनी उपोषण. विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद तीक्ष्ण होती ज्याचे निर्धार. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने अनिती. एक शिवमहिमा उच्छेदी, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरतो. विप्रे आहार जेविती बहुत, त्यास जो हासते दुर्गमत. त्याचे मुखी अरोचक रोग, निश्चित न सोडती जन्मावरी. एक गो विक्रय करीत, एक कन्या विक्रय अर्जिती. जो नर मर्याच मस्त होती, बाळे भक्षिती आपल्या. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग झाला त्यासी, की खडा गुढात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा वेरी, पांडुरंग होय पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोही विश्वासघातक करीती. मातृ पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्महत्या गोवध न वारिसी. अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी. उत्तमा अन्न करीती गृहांतरी. सोयऱ्याची प्रार्थना करी, संग्रहण पोटक्षुळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करी. एक ब्राह्मणाचे सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती. एक संताचा करी अपमान. एक करीती गुरुछळन. एक म्हणती पाहाव या लक्षण. नाना द्वेष अरोक्षित अज्ञान. त्याची संतान न वाढो. जो सदा पितृद्वेष करी. जो ब्रह्मारुंदासी अभिरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी. तो पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर. तरी कर्णमुळा निर्धार. नसत्याच गोष्टी जपे पार. तो दुर्जस निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण. तेथे क्षेण करी सर्प होय दारुण. एक अतिवादक छिळक जाणो. तो पिशाच योनी पावती. एक देवाचरणी वीट येत. ब्राह्मण पूजा वया कंटाळत. तीर्थप्रसाद वेरित. त्याच्या कोडिता अंगशिरा मृगे म्हणे ऐसी पाप अपार. मम मस्तकी होईल परम भार. मग पार्वती म्हणे सत्वर जाई स्वस्थना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी.
कंठ सद्गद अश्रू नयनी मागुती बिल्वदळे खुडुनी शिवावरी टाकीतसे चौप्रहाराच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीचे पाप निर्हारी मळीहुनी भस्म झाली तो पूर्व दिशेचा मुख्य प्रजा क्षळी सुवर्ण गज उदय पावती आरक्त वर्ण शोभा दिसती तोची कुमकुम प्रचित तवी तिसरी मृग आली अकस्मात व्याध देखला कृतांतव्रवत तो म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते मी व्याध म्हणे हर्ष भरी मी म्हणे ही काय बोलेले यथार्थ तो ऐकावया म्हणवत शपथ करून जाय तू यावरी मृगे म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक गो ब्रह्महत्येचे कोंडी उदक क्षय रोग त्यासे न सोडी ब्राह्मणाचे सदने हरती देख त्याचे पूर्वज रौरवी पडत निशंक मातृपुत्र विघडित एक स्त्री पुरुषाचा विघड पाडिन देव ब्राह्मण देखून खालती न करती कदामान निंदती बोलती कठोर वचन यमकर चरणभेदी परमवस्तू चोरा वया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग तिडका तो सोडती पुस्तक चोर मुके होती रत्न चोराचे नेत्र जाती अत्यंत गर्वी ते महिष होती पारधी निश्चित क्षेण पक्षी भक्ताची जो निंदा करी त्याचे मुखी दुर्गंधी घालिती जो माता पित्यासी ताडित लुला होत या लागी जो अत्यंत कृपण धन न वेचे अनुमात्र तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बसे तेथे भिक्षेसी यतीश्वर आला तो जेने हरिता दविडला शिव त्यावरी जान कोपला संतप्ती संतप्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवणी घातला बाहेरी त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्म ऐकोन पारधी सद्गद बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळसी स्तन देऊनी येई ऐसे ऐकुनी मृगी लवला ह्या गेली जनप्राण करून या बाळे स्तन लावून या तृप्त केले तियेचे वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पूर्वित मृगराज म्हणे आता त्वरित चला जाऊ व्याधापाशी मृगे पाडसा सहित सर्वही व्याधापाशी आली लवलाही मृगे म्हणती ते समयी आधी मजवधी पारद्या मृगी म्हणे हा नवी विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणे त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया त्याची वचने पाडसे ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला मनी अश्रुधार लोटल्या नयनी लागे चरणी तया ते म्हणे धन्य जीने झाले माझे तुमचे निमुखे निरूपण ऐकले बहुत जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरु देव तुम्हीच आता माझे सर्व कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करून कधी मी पावे शिवपद पावेन तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचानन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयाचे तेज दिक चक्रा माझी न समय दिव्य वाद्ये वादिता किन्नर अलाप करती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षिती मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर ते शरीर भाव पालटला सर परिसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत
प्रार्थना दिव्या विमानी बैसला, मृगे पावली दिव्य शरीर तीही विमानी आरुढली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार करीत सुरगन सर्वही, व्याधनेला शिवपदा प्रती तारा मंडळी मृगे राहती, अद्यापी गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा, सत्यवती हृदयरत्न खानी, रसभरित बोलता लिंगापूर्णी, ते सज्जन ऐकता दीन रजनी, ब्रह्मानंदे करुनिया, धन्य ते शिवरात्री व्रत, श्रावणे पातक दग्ध होत, जे हे पठन करती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तोची, सज्जन श्रोते निर्जज सत्य, प्राशना करोत शिवलीला अमृत, निंदक असुर कुर्तकी भूत, त्यासी प्राप्त कैसे हे कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पदकल्हार सुरगंध, तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालती शिवनामे, शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोढा, इति श्री द्वितीयाध्याय, इति श्री कृष्णार्पणमस्तु.